आहो हे थांब रे, मला मॅच बघू द्या. अरे मला मान दुखतीये, खूप दुखतीये. काय तर IPL चालू आहे. अरे पण माझी मान दुखतीये ना. इकडे बस, ये. काय करणार आहे? 2 मिनिटात तुझी मान नीट करतो. आजच एक व्हिडिओ बघितला होता मी. अरे शोल्डरनी मान दुखतीये. मग आधी तुम्ही सगळं- काय एक्सपेरिमेंट करताय? अरे आधी असं सगळं दाबावं लागतंय. तू ढिल्लं सोड. थांब, 2 मिनिटात तुझी मान नीट होती बघ. ढिल्लं सोड. No, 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 no. होय.